वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन। वैष्णवी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अमित वाघेश्वर तापकीर पाटील चरोली पिंपरी चिंचवड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले। यावेळी अनावश्यक खर्चाला फाटा देऊन साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला व गरजू लोकांस अन्नधान्य व कपड्याचे वाटप करण्यात आले। यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिरूर आंबेगावचे उपाध्यक्ष शहाजी डफळ तसेच शिरूर हवेलीचे शिवसेना उपतालुका प्रमुख अमोल हरगुडे व सामाजिक कार्यकर्ते रंगाबापू इंगवले यांच्या उपस्थितीत संपन्न झाला। आमचे पुणे जिल्हा प्रतिनिधी यांनी याविषयी तापकीर यांच्याबरोबर चर्चा केली आहे। याचा पहा हा स्पेशल रिपोर्ट। नमस्कार, मी निलेश जगताप न्यूज साठी पिंपरी चिंचवड। तर आज आपण या ठिकाणी आलो आहोत चरोली गावचे आदरणीय अमित वाघेश्वर तापकीर यांचा आज वाढदिवस आहे 30 सप्टेंबर। तर त्यांनी अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले आहेत। तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आपण कशा पद्धतीने उपक्रम राबवले किंवा त्यांची जी फाउंडेशन आहे वैष्णवी फाउंडेशन त्या संदर्भात आपण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करताय। तर तुम्ही वैष्णवी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये किंवा परिसरामध्ये काय काय कामं केली त्याबद्दल आपण थोडक्यात सांगा। नमस्कार, वैष्णवी फाउंडेशन हे महाराष्ट्र राज्यामध्ये काम करत आहे। वैष्णवी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण पर्यावरण मित्र, प्राणी मित्र, निसर्ग मित्र म्हणून काम करतोय। सामाजिक, आर्थिक, कला, क्रीडा, व्यापार, सहकार क्षेत्रामध्ये आता आपलं काम चालू आहे। महाराष्ट्रामध्ये साधारणतः 6000 पेक्षा जास्त सभासद नोंदणी आपल्या फाउंडेशनकडे जमा झालेली आहे। 350 सदस्य आजपर्यंत आपल्या फाउंडेशन सोबत काम करतात। तर सर, मी असे ऐकलेले आहे की आपण कोरोनाच्या काळामध्ये की सामान्य लोकांसाठी एकदम ग्राउंड लेवल येऊन काम केलेले आहे। मग विशेषतः करून काही लोकांना बेड द्यायचा असेल किंवा ऑक्सिजनची उपलब्ध करायची असेल त्या संदर्भात आपण काय सांगता? कोरोना हा आजार होता, देशावर आलेलं संकट होतं, ते सगळ्यात मोठं संकट होतं। त्या संकटामध्ये मी माझ्या कुटुंबातील 2 सदस्य त्यावेळेस गमावले। माझे एक आजोबा होते, एक भाऊ होता माझा चुलत भाऊ। त्याच्यानंतर माझे जे वडील आहेत त्यांना कोरोनाची लागण झाली। त्या कालावधीत रुग्णांच्या हाल अपेष्टा पाहिल्या होत्या आपण। त्या अनुषंगाने आपण कोरोनाच्या कालावधीत अनेक गरीब रुग्णांना म्हणजे जवळपास आपण 6000 रुग्णांना बेड, ऑक्सिजन बेड असेल किंवा व्हेंटिलेटर बेड असेल आणि रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, प्लाझ्मा असेल, अशा प्रकारची आपण मदत केलेली आहे। आणि ही मदत करत असताना आपण किंवा आपले जे फाउंडेशनचे जे माझे सहकारी सदस्य होते त्यांनी कुठल्याही प्रकारचं आर्थिक स्वरूपात कोणाकडून काही रक्कम घेतलेली नाही। निस्वार्थी आणि निःशुल्क काम केलेलं आहे, अहोरात्र काम केलेलं आहे। आणि आश्चर्याची आणि अभिमानाची बाब मला सांगावीशी वाटेल की जवळपास जेव्हा महाराष्ट्रामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी होता आणि ऑक्सिजन नव्हता, म्हणजे जवळपास कुठंच नव्हतं ऑक्सिजन, तर त्यावेळेस आपण 13 हॉस्पिटलला ऑक्सिजन पुरवण्याचं काम केलेलं आहे। आणि दुसरी गोष्ट अशी की जर आता पिंपरी चिंचवड पाहिलं की आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत पालिका मानली जाते आणि चरोली गाव जर पाहिलं तर शिमिरची जंगल झाली, त्या ठिकाणी अनेक सोसायटीवर वाढत चाललं, तर पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला, झाडं कमी होत चाललेली। तर पर्यावरणासाठी आपण काय उपाययोजना केल्या? ज्यावेळेस पुणे आळंदी महामार्ग जो पालखी महामार्ग म्हणून परिचित आहे, तर त्या पालखी महामार्गाचं ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू केलं तर त्या रस्त्याच्या कडेला जुने वडपिंपळाची झाडं होती आणि बाकीची पण बरीचशी झाडं होती। म्हणजे जुना तो रोडच एक वेगळा होता, तर त्या रोडमध्ये आलेली जी झाडं आहेत ती झाडं आपण पुनर्रोपित केलेली आहे डिफेन्सच्या जागेमध्ये। आणि त्याच्यानंतर आता आपली नवीन मागणी अशी, सन्माननीय माननीय आयुक्त जे आहेत पिंपरी चिंचवड शहराचे, माझे महापौर असतील किंवा माझे सहकारी असतील किंवा आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यांच्याकडे माझी फाउंडेशन मार्फत एकच मागणी की आता जे चरोली गावामध्ये विकास होतोय, झपाट्याने जो विकास होतोय आता, त्या विकासामध्ये रस्त्यांची कामं जोरदार चालू आहे। उल्लेखनीय बाब म्हणजे रस्ते होतातच, पण त्या रस्त्यांमध्ये आलेली जी झाडं आहेत ती पुनर्रोपित पहिली करावीत, नंतर झाडं काढावीत। आणि तसं मागणीचं निवेदन आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आपण नगर सदस्यांना दिलेलं आहे। मधल्या काळामध्ये अनेक अतिवृष्टी झाली, चिपळूण सारख्या ठिकाणी पूरग्रस्त झाले, अनेक लोक बेघर झाले वगैरे, त्या ठिकाणी अनेक सामाजिक संस्था गेल्या। तर आपली जी वैष्णवी फाउंडेशन आज महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धती काम करते, ग्राउंड लेवलला तळागाळात सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही काम करता। तर त्या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस आल्यानंतर अनेक लोक बेघर झाले, त्यावेळेस आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून काय काय कामं केली? सांगावंसं असं वाटतंय की माझे जे सहकारी आहेत
पांडुरंग वहिले हे गटनेते आणि नगरसेवक आहेत आळंदीचे. तर आम्ही दोघांनी मिळून चिपळूणमध्ये मेडिकल कॅम्प घेतलं होतं. त्या मेडिकल कॅम्पमध्ये जवळपास आपण 3 गावांची आरोग्य तपासणी केली होती मोफत. त्याच्यामध्ये त्यांना लागणारे जे मेडिसिन्स होते, मेडिकलचे जे किट होते ते आपण दिले तिथं त्यांना. त्याच्यानंतर त्यांचा जो संसार उद्ध्वस्त झाला त्या संसाराला त्यांना मदत म्हणून आपण कपडे आणि किराणा किट पण दिलं होतं. आपल्याला समजा उद्या भविष्यामध्ये जर लोकांनी तुमची इच्छा असेल का नसेल मला सांगता येत नाही, पण जर लोकांनी तुम्हाला उद्या नगरसेवक पदासाठी संधी दिली तर आपण इच्छुक आहात करण्यासाठी? मला फाउंडेशनच्या मार्फत कसल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाहीये आणि मला नगरसेवक व्हायचं किंवा नाही हा पण हेतू नाहीये. पण जनतेने मानलेलं आहे मला नगरसेवक, त्याच्यामुळे मला पालिकेतच बसून काम करायची आवश्यकता नाहीये. ही माझी पालिका आहे, ह्या माझ्या पालिकेत बसून मी माझी जनतेची कामं करू शकतो आणि आयुष्यभर चालू राहते. तुमचा वाढदिवस आहे, 30 तारखेला वाढदिवस तुमचा. तुम्ही सकाळून काय काय तुम्ही वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करता? काय लोकांचे, मित्रांचे, कार्यकर्त्यांचे काय तुम्हाला फोन आले असतील किंवा वर्षाला असतील, काय सांगता? खर तर कार्यक्रम म्हणजे गेले 8 वर्ष आहोत. त्याच्यामुळे वाढदिवसाचे जे उपक्रम आहेत हे उपक्रम आता चालू आहेत. पहिल्या दिवशी आपण ऑनलाईन कविता स्पर्धा आयोजित केल्या होत्या की ज्याची मुदत आता 1 महिन्याची ठेवलेली आहे. राज्यस्तरीय ऑनलाईन कविता स्पर्धा चालू आहेत त्या वैष्णवी फाउंडेशनच्या मार्फत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण वारकऱ्यांना अन्नदान केलंय. गरीब लोकांना म्हणजे 1000 पेक्षा जास्त लोकांना आपण कालच्या दिवशी ओम मायेची 7 आपुलकीची हा उपक्रम अंतर्गत आपण 1000 लोकांना काल कपडे दिले. आणि हा जो उपक्रम आहे याचा आपण कालपासून सुरुवात केलेली आहे आणि हा उपक्रम आयुष्यभर आता सध्या मी माझ्या भागात घेतोय, पण आपलं भविष्यातलं टार्गेट आहे की हा पूर्ण महाराष्ट्रभर फाउंडेशन मार्फत आपण चालवणार आहोत. आणि त्याच्यानंतर आमच्या भागामध्ये एक रेणुका शिशुगृह आहे. तर जागतिक कन्या दिनानिमित्त तिथं ज्या मुली आहेत की बऱ्याच अनाथ मुली आहेत तिथं, तर त्या 35 मुलींना आपण कपडे देऊन खाऊ वाटप करून आणि त्यांचा जो काही आहार आहे त्या आहाराचे त्यांना आवश्यक त्या गोष्टी देऊन आपण तिथे एक वाढदिवस केलेला आहे. त्याच्यानंतर चरोली गावामधलं जे सर्वांचं श्रद्धेचं स्थान आहे श्री वाघेश्वर महाराज मंदिर, चरोली गावातलं मेन मंदिर आहे. तर तिथून आपण काल भजन संध्या कार्यक्रम आयोजित केला होता सोमवारी. त्या भजन संध्या कार्यक्रमात चरोली गावातील सर्व भजनी मंडळी एकत्र आले होते. तर तो कार्यक्रम आपण तिथे पार पाडला. त्याच्यानंतर तुम्ही आता बोलताना एक उल्लेख केला की चरोलीमध्ये सिमेंटची जंगलं झाली, रोड झाले, पर्यावरणासाठी काय, हा तुमचा एक प्रश्न होता मला मागाशी. ऍक्च्युअली मी सांगायचं विसरलो होते, दिलगिरी व्यक्त करतो त्या बाबतीत. सोमवारी सकाळी माझा गाव माझा परिसर याच्यासाठी आपण पर्यावरणमुक्त सायकल रॅली आयोजित केली होती. ही सायकल रॅली संपूर्ण चरोली भागामध्ये आपण फिरवलेली आहे. त्याच्यामधून आपण वेगवेगळ्या प्रकारचा संदेश दिलेला आहे की झाडे लावा, प्राणवायू वाचवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, परत माझे गाव चरोली गाव किंवा अशा बऱ्याच घोषणा वगैरे आहेत किंवा अशा प्रकारचा आपण तो पर्यावरणासाठी एक कार्यक्रम आयोजित केलाय. आणि आपण जे चरोली गावातील युवक असतील किंवा जी भावी पिढी असेल तर त्यांना आपण असं आवाहन केलेलं आहे की गाडीचा वापर किंवा इंधन टाळा आणि सायकलचा वापर जास्तीत जास्त करा की जेणेकरून तुमचं शरीर पण व्यवस्थित राहील आणि तो पर्यावरणात होत असलेला ऱ्हास आहे तो ऱ्हास पण थांबेल. तुम्ही आमच्याशी आमच्या ARN चॅनलशी अतिशय दिलखुशपणे या ठिकाणी आमची चर्चा केली आणि नवीन पिढीला तुम्ही संदेश देणं चांगल्या पद्धतीने काम करताय. तर आमच्या ARNच्या चॅनलच्या वतीने मी तुमच्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. तर मी निलेश जगताप ARN न्यूज साठी पिंपरी चिंचवड. धन्यवाद. ARN मराठी न्यूज साठी निलेश जगताप, पुणे.